शेतकरी मित्रांनो, दिनांक 9 फेब्रुवारी 2022 रोजी राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला मिळालेले भाव आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करून घ्या। तर चला जाणून घेऊया सोयाबीनचे ताजे बाजार भाव। तर मित्रांनो, सर्वप्रथम अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला दिनांक 9 फेब्रुवारी 2022 रोजी कमीत कमी दर 5,800 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला। तर जास्तीत जास्त दर होते 6,151 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 5,975 रुपये। त्यानंतर नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला दिनांक 9 फेब्रुवारी 2022 रोजी कमीत कमी दर 5,000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला। तर जास्तीत जास्त दर होते 6,300 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 5,935 रुपये। त्यानंतर हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर 5,885 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला। तर जास्तीत जास्त दर होते 6,300 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 6,092 रुपये। त्यानंतर लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर 5,101 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला। तर जास्तीत जास्त दर होते 6,490 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 6,350 रुपये। त्यानंतर जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला दिनांक 9 फेब्रुवारी 2022 रोजी कमीत कमी दर 5,300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला। तर जास्तीत जास्त दर होते 6,800 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 6,250 रुपये। त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 5,500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाला। तर जास्तीत जास्त दर 6,375 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 6,000 रुपये। त्यानंतर परभणी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 6,100 रुपये, जास्तीत जास्त दर 6,350 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 6,200 रुपये। त्यानंतर बीड बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 5,600 रुपये, जास्तीत जास्त दर 6,500 रुपये तर सर्वसाधारण दर होते 6,010 रुपये। त्यानंतर वर्धा बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर 5,900 रुपये, जास्तीत जास्त दर 6,025 रुपये आणि सर्वसाधारण भाव मिळाले 5,950 रुपये। त्यानंतर औरंगाबाद बाजार समितीमध्ये कमीत कमी 5,401 रुपये, जास्तीत जास्त 6,151 रुपये आणि सर्वसाधारण दर 5,776 रुपये होते। त्यानंतर कारंजा बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 5,725 रुपये, तर जास्तीत जास्त दर होते 6,275 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 6,025 रुपये। त्यानंतर मेहकर बाजार समितीमध्ये कमीत कमी 5,550 रुपये, तर जास्तीत जास्त दर होते 6,800 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 6,100 रुपये। त्यानंतर भोकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला दिनांक 9 फेब्रुवारी 2022 रोजी कमीत कमी दर 4,809 रुपये, तर जास्तीत जास्त दर होते 5,950 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 5,300 रुपये। तर मित्रांनो, अशा प्रकारे सोयाबीनला दिनांक 9 फेब्रुवारी 2022 रोजी राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये मिळालेले बाजार भाव आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे। तर आजचे बाजार भाव आपण उद्या सकाळी जाणून घेऊयात, कारण आजचे बाजार भाव हे रात्री 8 वाजता अपडेट होत राहतात। तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, खास करून व्हॉट्सअपवर शेअर करायला विसरू नका आणि विविध शेतमालाचे बाजार भाव दररोज जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या। तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।